सीक्रेट पढ़ी, आई कैन टेल यू समथिंग वेरी अमेजिंग। पढ़ने के बाद मुझे समझ आया कि लाइफ में मैंने जो भी किया है, आई डिड अकॉर्डिंग टू द बुक ओनली। सिर्फ एक दो एवेन्यूज में, क्योंकि मैं भी इंसान हूँ, यू नो, मिस्टेक्स आर अ पार्ट ऑफ लाइफ, तो एक दो एस्पेक्ट्स ऑफ लाइफ में मैं सीक्रेट को अप्लाई नहीं करती थी। और जब से मैंने वो भी शुरू किया है, आई थिंक आई एम अ वेरी हैप्पी पर्सन। इन अ वे, यू नो, गॉड हैज ब्लेस्ड मी एंड आई एम मोस्ट ऑफ द टाइम्स, आई एम नॉट लाइक इनह्यूमन, बट मोस्ट ऑफ द टाइम्स आई एम हैप्पी। मित्रांनो, आता आपण जी व्हिडिओ बघितली ती एका हिंदी ऍक्ट्रेसची होती, म्हणजेच बॉलिवूडमध्ये काम करणाऱ्या एका हिंदी अभिनेत्रीची होती। तिने तिच्या जीवनामध्ये द सिक्रेटचा अप्लाय केला आणि तिने तिचे आयुष्यात तिला जे हवं होतं ते मिळवलं। अशाच अजून 2 व्यक्तींच्या आपण व्हिडिओ बघणार आहोत। तत्पूर्वी जाणून घेऊया द सिक्रेट म्हणजे काय। तर मित्रांनो, भारतीय संस्कृतीनुसार द सिक्रेटचा जन्म आपल्या पूर्वजांनी केव्हाच केलेला होता। जसं की एक ऋषी मुनी तपाला बसायचे आणि डोक्यामध्ये त्यांच्यामध्ये फक्त एकच विचार असायचा, मला भगवंताला भेटायचंय, मला भगवंताला भेटायचंय, आणि त्यानंतर त्याला ते भगवंत प्रसन्न व्हायचे। थोडक्यात यालाच तर म्हणतात द सिक्रेट, लॉ ऑफ अट्रॅक्शन। त्यांची इच्छा होती भगवंताला भेटण्याची, त्यांनी विचार केला, त्यांनी त्यावरती ऍक्शन घेतली आणि त्यांना भगवंत भेटले। असंच काही तर चालतं या लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये, परंतु आम्ही जास्त सपोर्ट करतोय पाश्चिमात्य संस्कृतीला आणि त्यानंतर त्यांचे बुक्स रीड करून आम्ही या गोष्टी अप्लाय करतोय। मित्रांनो, मला कोणत्याही बुक्सला विरोध करायचा नाहीये, कोणत्याही गोष्टींना मला विरोध करायचा नाहीये, परंतु माझी एकच इच्छा आहे की भारतीय संस्कृतीला विसरून आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन असेल याचं क्रेडिट दुसऱ्यांना देता कामा नये। असो, हा एक वादाचा मुद्दा आहे, यावरती नंतर बोलूया। विषयाला सुरुवात करतो। लॉ ऑफ अट्रॅक्शन तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कसं वापराल? You know, in my first film, when the very famous dialogue which says, if you really want something in your life, you send that message out into the universe and it all happens. So I think it all just automatically fell into place. One point it felt like a dream, because there was this phone call that I got, and I come to Bombay and I meet Farah. That itself was like, oh my god. And then she offers me a film with Shah Rukh, and she says, if you're really good, I'll have to screen test you, I'll have to audition. If you're really good, I'll cast you opposite Shah Rukh. If you're not, I'll have to cast you opposite someone else. I can't tell you who that actor is. So I remember going to Shah Rukh's house and meeting him, and then Om Shanti Om happened. लॉ ऑफ अट्रॅक्शन समजून घेण्याआधी 2 गोष्टी समजून घ्या। आपल्या मेंदूमध्ये किंवा आपलं जे माइंड असतं, जसं की एक बॉडी झाली आणि दुसरं असतं माइंड। या माइंड मध्ये 2 प्रकार असतात, एक म्हणजे काय कॉन्शियस माइंड आणि दुसरं असतं सबकॉन्शियस माइंड। कॉन्शियस माइंड म्हणजे जे आपण रोजच्या रोज शिकतोय त्यातनं आपल्याला ते शिकायला मिळतं, त्यामुळे त्याला बाजूला ठेवूया। पण सबकॉन्शियस माइंड म्हणजे काय, जे आपल्याला कळत नसताना आपल्या नकळत ज्या गोष्टी आपल्यामध्ये उतरल्या जातात त्याला आपण सबकॉन्शियस माइंड बोलू शकतो। मित्रांनो, जसं की लहान असताना आपल्याला काही गोष्टींची भीती दाखवलेली असते, जसं की भरपूर जणांना आमच्या गावाकडे, मी ज्या ठिकाणून आलेलो आहे त्या ठिकाणी समजावलं जातं, भोकडी बाबा येईल, भोकडी बाबा येईल। आता भोकडी बाबा काय, आजपर्यंत मी तरी कुठं बघितलेला नाही, परंतु आमच्याकडे भोकडी बाबा म्हणजे एक काहीतरी भूतासारखा व्यक्ती का जो येईल, तो आला तर तुला खाऊन जाईल, त्यामुळे तू झोपून घे। आणि त्यामुळे त्या मुलाच्या विचारामध्ये तो भोकडी बाबा आजपर्यंत सुद्धा टिकलेला असतो। मग यालाच तर काय म्हणतात, सबकॉन्शियस माइंड मध्ये फिट झालेली एक गोष्ट। तर मित्रांनो, जर तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा द सिक्रेट या सगळ्या गोष्टी जर अप्लाय करायच्या आहेत तर काय करायचं मित्रांनो, आजपासून काम करायला सुरुवात करा तुमच्या सबकॉन्शियस माइंड वरती। आता या सबकॉन्शियस माइंड वरती कशा प्रकारे काम कराल हे तर आपल्या हातात नाही असं भरपूर जणांना वाटेल। तर मित्रांनो, पहिली सोपी टेक्निक मी तुम्हाला सांगतो, विचार करायला सुरुवात करा। आधी ठरवा तुम्हाला काय हवंय। जर मला पुण्यावरून माझ्या गावाला शिर्डीला जायचंय तर मी त्या ठिकाणी कसा जाईल, यासाठी आधी मला विचार करावा लागेल। तर मी विचार करताना माझ्या मनात पहिला विचार येईल, मी बाईकवरती जाऊ, मी कारने जाऊ, की मी रेल्वेने जाऊ, की मी बसने जाऊ। आता तर आमच्या शेजारी एअरपोर्ट पण झालंय, त्यामुळे मी विमानाने जाऊ, असंही माझ्या मनात विचार येऊ शकतो। ज्यावेळेस तुम्ही हा विचार करताय मित्रांनो, तो विचार करत असताना तुमच्या डोक्यामध्ये एक मॅप तयार होतो आणि त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी त्यावरती पावलं उचलतात आणि मग तुम्ही पुण्यातनं शिर्डीला पोहोचतात। थोडक्यात या गोष्टीतून शिकायला काय मिळतंय, तर एक गोष्ट पहिलं विचार केला जातो, नंतर मॅपिंग केली जाते आणि मॅपिंग झाल्यानंतर तुम्ही पुढे जाऊन त्यावरती ऍक्शन घेता आणि मग तुम्हाला भेटतं तुम्हाला हवं असलेलं गोल।
थोडक्यात 4 स्टेप्स मध्ये संपूर्ण गोष्टी संपवायच्या असतात. थोडक्यात काय, सुरुवातीला विचार करा, विचार केल्यानंतर तुमचा एक मॅप बनवा. मॅप म्हणजे काय, तुमचं जे गोल आहे त्यासाठी लागणाऱ्या छोट्या गोष्टी बनवा. जसं की आता माझं गोल आहे 2025 मध्ये समजा मला एवढी अमाऊंट किंवा ही ऑर्गनायझेशन मोठी करायची आहे, तर मी काय करणार, सुरुवातीला 2025 मध्ये किती तारखेला, तर मी ती तारीख धरणार. त्यानंतर ती तारीख ठेवल्यानंतर मग मी ठरवणार की किती अमाऊंट किंवा किती मोठी कंपनी, किती एम्प्लॉईजची कंपनी. जर आज माझी कंपनी 10 एम्प्लॉईज पर्यंत आहे तर 2025 मध्ये किती, 1000, 2000, 3000 असा स्पेसिफिक आकडा. किती प्रोजेक्ट्स माझ्या अंडर हवेत. जर आज माझ्याकडे पुण्यातील जर 7 ते 8 चांगले नावाजलेले प्रोजेक्ट आहे, तर संपूर्ण भारतामधील माझ्याकडे कमीत कमी 70 ते 80 नावाजलेले प्रोजेक्ट हवे. असं त्या ठिकाणी तुम्ही मॅपिंग करा आणि हे मॅपिंग झाल्यानंतर मग तुम्हाला उचलायचे पावलं. आता हे पावलं कसे उचलणार, बरोबर आहे मित्रांनो, खूप अवघड आहे. ज्यावेळेस आपल्याकडे काही नसतं, आपण सायकल सुद्धा नसते आणि आपण विचार करतो मर्सिडीज बेंचचा, हो खूप अवघड असतं. परंतु अशा वेळेस काय करू शकतो मित्रांनो, माझं तुम्हाला उदाहरण देतो. मी इयर ड्रॉप झालेला विद्यार्थी, ज्याच्याकडे काहीही नव्हतं, संपूर्ण अंधार होता, आणि आज तुम्ही बघताय मी माझ्या ऑफिसमध्ये बसलेलोय पुण्याला. इथपर्यंत मी कसा पोहोचलोय हे मी स्वतः सिद्ध करत आलोय, म्हणून मी तुम्हाला सांगू शकतो त्याबद्दलच्या छोट्या टिप्स. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला हे गोल मिळवायचा आहे त्यावेळेस काय करा, इकिगाई टेक्निक आणि हाऊ टू एट एलिफंट या 2 टेक्निक वापरण्याचा प्रयत्न करा. थोडक्यात यावरती एक स्पेशल व्हिडिओ होऊ शकतो, हवा असेल तर कमेंट करा, पण तुम्हाला सिंपल मध्ये सांगतो. इकिगाई टेक्निक म्हणजे काय की तुम्हाला छोटे कामं रोजच्या रोज करायचे आहेत. 2025 मध्ये मला मोठं व्हायचंय ना, मी काय करेन, आजपासून छोट कामं आजपासून सुरुवात करायला चालू करून देईल. म्हणजे आज मी एक स्टेप उचलेल. आज मला जे 70 ते 80 ऑर्गनायझेशन हवे आहेत त्याच्यावरती मी आज अनालिसिस करेल. उद्या मी त्याचा अनालिसिस करून जे 70 ते 80 ऑर्गनायझेशन मला माझ्या सोबत हवे आहेत त्यांच्या कंपनीचे, त्यांच्या ऑर्गनायझेशनचे नावांची मी लिस्ट बनवेल. त्याच्यानंतर 3ऱ्या दिवशी त्यांचे डायरेक्टरचे नंबर्स मिळवेल. त्याच्या 4थ्या दिवशी त्या डायरेक्टरच्या नंबर्सवरती मी त्यांचा लिंक्डइन प्रोफाईल असेल किंवा ट्विटर असेल, त्यांच्या ज्या गोष्टी असतील तिथे त्यांना फॉलो करेल. आणि नंतर 5व्या दिवशी मी माझं वर्क, माझी कंपनी प्रोफाईल त्यांच्यापर्यंत कशा प्रकारे पोहोचू शकतो किंवा तिला कशा प्रकारे बिल्डअप करता येईल त्यावरती विचार करून तशी कंपनी प्रोफाईल बनवेल आणि त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचवेल. जर या गोष्टी जर मी प्रॉपरली केल्या तर माझं मॅपिंग परफेक्ट होतं, त्याच्यावरती ऍक्शन परफेक्ट होतंय. आणि मी तुम्हाला सांगतो 70 ते 80 ऑर्गनायझेशन मध्ये जरी 70 ते 80 ऑर्गनायझेशन आज पक्क्या नाही झाल्या तर 2025 मध्ये आम्ही 30 ते 35 ऑर्गनायझेशन पर्यंत इझिली जाऊन पोहोचू शकतो. कारण मला पण एक माहिती आहे, तुम्ही पण शेतकरी बॅकग्राऊंड मधून आहात. जरी एखाद्या जमिनीवरती तुम्ही कोणतंही बियाणं नाही टाकलं आणि त्यावरती तुम्ही फक्त खत आणि पाणी जरी टाकलं मित्रांनो, तिथं तरवड सुद्धा उभं राहतं. हे तुम्ही लक्षात ठेवा. भरपूर माझ्या मित्रांना तरवड माहित नसेल, काँग्रेस तर माहित असेल, काँग्रेस पण माहित नसेल, गवत तर माहित आहे ना, ते उभं राहतं. तर सांगण्याचा मोठो एकच आहे, जर तुमच्याकडे प्रॉपर प्लॅनिंग असेल आणि त्या जमिनीच्या खाली जर तुम्ही गुलाबाचं छोटंसं बियाणं काय असेल ते टाकलं आणि त्यानंतर वरती खत पाणी आणि त्या म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही मॅपिंग केलंय, ज्या पद्धतीने तुम्ही ऍक्शन उचललाय, अशा पद्धतीने जर तुम्ही प्रॉपर त्याचे पालन पोषण केलं, खत पाणी घातलं तर तुम्हाला एक सुंदर असं गुलाबाचं फुल भेटू शकतं. तसंच त्याचप्रमाणे द सिक्रेट किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन तुमच्या जीवनामध्ये अप्लाय होऊ शकतं मित्रांनो. यासाठी तुम्हाला निरंतर एक गोष्टीची गरज असते, ती म्हणजे काय, कंटिन्युटीची. हार आली तरी तुम्हाला पावलं उचलावी लागतात आणि यासाठी गरज पडते ती म्हणजे कशाची, मेडिटेशनची. आणि त्याचसोबत गरज पडते व्हिज्युअलायझेशन आणि ॲफर्मेशनची. तर मित्रांनो, या 3ही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. जर तुम्हाला त्या बघायच्या असेल तर चॅनलवरती बघा, आपल्या चॅनलवरती जा. मी कायमस्वरूपी अशा नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Also screaming your name. You're the new pin-up boy. And in 6 months, you're on my list of India's most desirable. So what's going on in your mind right now? It's amazing. I have absolutely no time to pause and take a look at the amazing things happening around me. Everything's just happening so fast. Boom, boom, boom. You must have written a dream script for yourself, for your success as a star. Has it superseded that script? It has. I'll tell you a funny story. For my 23rd birthday, my sister, instead of candles on my cake, had made these small pictures and she had
morphed my face onto posters of Yash Raj films. Shah Rukh sir's face was removed and my face was put on a poster of Dilwale Dulhaniya Le Jayenge and Dhoom, and you know, she I think had read this book called The Secret. That's right. Yeah, and the power of Positive thinking. And so I took those pictures of the cake and I pinned them up in my room. And Please. There was this one time, I was driving back from Yash Raj Studios and I got the news Adi told me, and I was driving back and I couldn't drive anymore because I was crying. I was so happy, I was crying. So I stopped the car and I pulled over and I called my mother and I told her that I got this film. And you know what my mom told me? There's this turtle that used to be there in my living room. I think it's some feng shui thing. You just open the turtle and you put like a wish inside that turtle and you shut it. And when your wish comes true, you take it out. So she never told me about this, but when she came down, after she heard that I've got the film, she opened that and she showed it to me and she'd written it there. I hope my daughter stars in a Yash Raj film, I swear. It's unbelievable. So I think somewhere she always wanted me to be an actress. What are you saying? She'd said that she'd written this long ago. Like one thing for my brother, one thing for me. Has the brothers thing come true as well? Do you know, when I auditioned for this film, I was reading this book called The Secret. Oh, The Secret. And it was just, it said something like, if you keep thinking about it, it's going to happen. Positive thinking, yeah. Yeah. When a film starts, the logo of a film comes, Yeah. Yash Raj. And I was watching that logo the whole time. I used to keep watching that again and again. So when the film started and that played first, I was like, wow, this is actually happening. Shah Rukh Khan and then introducing Anushka Sharma.